चंद्राबाईंनी सांगितलं, बाबा ह्या तात्याला पण एखादं मूल दे ना. तेव्हा बाबा हसून म्हणाले होते, त्याला पण होईल आणि तुला पण होईल. तेव्हा चंद्राबाई म्हणाले, आता काय माझं वय आहे बाबा. परंतु त्यांचा बाबांच्या शब्दावर विश्वास होता. असं जरी त्या मनात म्हटल्या असल्या तरी त्यांचा शब्दावर विश्वास होता आणि त्या खुश झाल्या की हा शब्द खरा होणार. ओम साईराम. आता जो मी साईबाबांचा चमत्कार तुम्हाला सांगणार आहे ती घटना आहे 1921 सालची. परंतु त्याआधी 1918 साली जेव्हा साईबाबा प्रत्यक्ष होते आणि सगळ्यांशी रात्री ते गप्पा वगैरे मारत बसायचे सगळे लोक, त्यावेळेला तात्या कोते पाटील पण होते, चंद्राबाई पण होत्या. आणि असाच बोलता बोलता विषय निघाला. चंद्राबाईंनी सांगितलं, बाबा ह्या तात्याला पण एखादं मूल दे ना. तेव्हा बाबा हसून म्हणाले होते, त्याला पण होईल आणि तुला पण होईल. तेव्हा चंद्राबाई म्हणाले, आता काय माझं वय आहे बाबा. परंतु त्यांचा बाबांच्या शब्दावर विश्वास होता. असं जरी त्या मनात म्हटल्या असल्या तरी त्यांचा शब्दावर विश्वास होता आणि त्या खुश झाल्या की हा शब्द खरा होणार. त्या कशालाही तसे म्हणजे इतरांच्या कुणाचा विचार करणाऱ्या नव्हत्याच. बाबांच्या शब्दावरच फक्त त्यांचा विश्वास होता. 48 वर्षाच्या त्या होत्या 1918 साली. आणि त्यावेळी त्यांच्यामध्ये हे बोलणं झालेलं होतं. पुढे 1921 साली त्या चेंबूरला मला वाटते राहत होत्या. त्या अशाच इकडे पार्ल्याची जागा होती पण त्या चेंबूरला होत्या. आणि तिथे असताना त्यांना त्यांचे पिरियड चुकले. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं आणि बाबांचे शब्द त्यांना सतत आठवतच होते की काय बाबा आपल्याला मूल देणार. परंतु ह्या वयात मूल म्हणजे थोडी हास्यास्पद गोष्ट वाटत होती आणि कोणी विश्वासही ठेवणारं नव्हतं. तरी पण त्या डॉक्टर पुरंदरेंकडे गेल्या होत्या चेंबूरला. त्यावेळी डॉक्टर पुरंदरे म्हणून होते. तेव्हा त्यांनी पण सांगितलं की बाई, हे वय तुमचं बाळ होण्याचं नाही आहे. तुमच्या पोटामध्ये कदाचित ट्यूमर वगैरे काहीतरी असू शकतो. तर आपण बघूया, पुढे तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल काही दिवसांनी. त्यानंतर मात्र चंद्राबाईंनी ट्यूमर म्हणल्यावर डॉक्टरकडे जाणंच बंद केलं. त्या कुठल्याही डॉक्टरकडे गेल्या नाही. त्या म्हणाल्या, मी अगदी 9-10 महिने वाट बघेल की मला मूल होतं आहे का. आणि त्याप्रमाणे त्या घराबाहेर पण पडल्या नाही. घरातल्या घरात त्यांच्या पायावर सूज येत होती, त्यांना त्रास होत होता, वजन वाढत होतं. परंतु त्या कुणाकडेही गेल्या नाही. सगळं सहन करत राहिल्या, केवळ मूल होईल या आशेवर आणि बाबांच्या शब्दांवर विश्वास ठेवून. ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी सहन केल्या आणि बाबांचा शब्द खरा झाला. आश्चर्याची गोष्ट म्हणजे 1921मध्ये चंद्राबाई 51 वर्षाच्या होत्या आणि त्या वर्षी नोव्हेंबरमध्ये त्यांना मूल झालं आणि बाबांचे शब्द खरे झाले. बाबाच्या महासमाधीनंतर 3 वर्ष 2 महिने अंदाजे पिरियड आणि त्या बाबांचे शब्द खरे झाले. त्यांना मुलगा झाला. त्याचं नाव राजाराम ठेवण्यात आलं. राजाराम अर्थातच त्यांचे खूप लाडके असणारच ना, एवढ्या उशिरा झालेलं मूल. मला पार्ल्यातल्या त्यांना बघितलेले काही लोक सांगतात की चंद्राबाई जराही त्यांना कुठे सोडायच्या नाहीत. फक्त बिल्डिंगमध्ये खेळायला द्यायच्या. आणि तो मोठा झाल्यावर सुद्धा बाहेर गेला ना तर गल्लोगल्ली म्हणजे आमच्या ह्या पार्ल्याच्या बिल्डिंगच्या आजूबाजूलाही जाऊन चंद्राबाई, राजा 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 तू कुठे आहे असं करत त्या शोधत जायच्या. आणि ह्या गमती सांगणाऱ्या लोक पार्ल्यामध्ये आहेत. आता म्हणजे सांगायचंच झालं तर लक्ष्मीबाई पेठे या पार्ल्यामध्ये जवळच राहतात. आणि त्यावेळी पार्लं हे जंगल होतं, तर त्यामुळे झाडी खूप होती. त्यामुळे आपला मुलगा कुठे गेला, कुणी त्याला काही केलं नाही ना, तर त्या अशा आवाज देत फिरायच्या. ही गोष्ट मला त्यांच्याकडून समजली की त्या अशा कावऱ्या होऊन मुलाला शोधत असायच्या सगळीकडे. जराही त्याला नजरेआड होऊ द्यायचा नाही. आणि ते लाडोबाद झालेले होते. सगळे लाड त्यांचे पुरवले जायचे. चंद्राबाई पुरवायच्या. नंतर आजूबाजूचे लोकही त्यांचे लाड करायचे, कारण साईबाबांच्या आशीर्वादाने झालेलं मूल. त्यांनीसुद्धा इंजिनिअरिंगचाच कोर्स केलेला होता. इंजिनियरच ते झाले होते राजाराम पण. नंतर पुढे त्यांनी म्हणजे गाड्यांचाच त्यांचा बिझनेस होता, गॅरेज वगैरे त्यांचं स्वतःचं होतं.
असं माझ्या ऐकण्यात आहे. मी ह्या गोष्टी बघितल्या नाही, पण लोक जे सांगतात ते मी तुम्हाला सांगते. आणि अशा प्रकारे आणि पुढे हा सगळा संसार चालू झाला राजारामपासून. बाबांचे बाबांचे जे हे अनुभव आहेत स्वप्नामध्ये सांगण्याचे वगैरे, त्या अनुभवाची प्रचिती राजाराम बोरकरांच्या जन्मामुळे आपल्याला मिळालेलीच आहे, समजली आहे. आणि पुढेही राजारामचा संसार खूप छान झाला. बाबांनी शब्द दिल्याप्रमाणे, आशीर्वादाप्रमाणे चंद्राबाईच्या सगळ्या इच्छा पुऱ्या होत गेल्या. यावरून आपल्या लक्षात येतं की बाबांच्या चमत्कारावर आपल्याला विश्वास ठेवायलाच हवा. ते जे आपल्याला स्वप्नातून दाखवतात किंवा काय जे गायडन्स करतात त्याच्यावर आपण विश्वास ठेवायलाच हवा. दुसरा आपल्यापुढे मार्ग नाही. ओम साईराम.